तू आलास कशाला? आलास कसा म्हणजे तू सांगितलीस ना? मी तुला यायला नव्हतं सांगितला, तिकडनं आलास बोलतो तू. मग मी काय एकटा सांगू घरात? काय? मग काय काय? अरे बाबा घरात थांबतो ना, अरे आम्हाला इथं बोलत घरात जायचं आहे. ती पण नाही तेव्हा बोलायची होती ना, ती मग खात होती काय कधी? अरे बाबा जरा लफडा आहे तुझा. तेव्हा तू आलास पाठीवर चढून त्याच्या. माझ्या नाही आणि एवढा मार खाऊ सुद्धा लागली नव्हती. अरे बाबा जरा दाबी. तिच्या चुकीत निघू दे ना, तुझ्या चुकीत निघू दे आता. बाबड्या, अरे मी काय म्हणतो थांब तू थांब जरा. मी काय म्हणतो आता मला सुद्धा एवढा मी माल टाकावा तो आम्हाला बोलवली का त्याला आणि ते काय करायचं मला ना पहिला हे सांगते तुम्हाला मला तो. मग काय सांगा ना, मार खाल्ला सांगायला काय हा? हे बाबड्या. तिच्या कुठल्या वाटवाट गोष्टीला वाटायचं नाही. बाबा, प्रतिबंधासाठी मी तुम्हाला बोलवलं आहे. मला पण करायचं काय त्याला जाऊन काय करायचं? हे दोन मिनिटं तेवढं काय विचारायचं? काय? तुम्ही आलात कुठून? अरे आवलात ना. मी आवडत आहे का? मला कुठं वागायचं आहे? मी जातो. वाकल्या दमांदा दमांदा नक्की काय? नंबर घे. अरे बागड्या रसिकांची पसंत झालेली आहे. नानू बोलते छोट्या बागड्याचा मामा, नानू बोलते छोट्या बागड्याचा मामा याच करून 101 रुपयाचे पारितोषिक. त्याचप्रमाणे नानू बोलते याच करून मावशीसाठी तुझ्या मामाचं नाव आहे काय होय आपण सपोज आणि माझ्या लाडक्या नांदुरावचं नाव घेते मी त्यांची आरती आणि माझ्या नांदुराव खास वर्षा